सतत अशक्तपणा येणाऱ्या माझ्या मैत्रिणींसाठी हा खास पराठा. गाजर, फुलगोबी, पनीर हे सगळं खिसलेलं, वाटाणा मिक्सरमधून काढलेला आणि पालक बारीक चिरलेला. त्याच्यामध्ये टाकले लाल तिखट, गरम मसाला, मीठ असं छानपैकी मिक्स करायचं. लाल तिखट जरा जास्तच टाकायचं आणि पनीरही जास्तच टाकायचं. तिखट माणसं आहेत आपण. आणि शेवटी राहिलेल्या ओंड्याच्या पोळीचाच हा पराठा करायचा. कुणालाही घरामध्ये द्यायचा नाही, शेवटीच करून खायचा आहे. मस्तपैकी चारही बाजूंनी तोंड दाबायचं. त्याचं सारण मध्ये भरल्याच्या नंतर हलक्या हलक्या हाताने लाटायचं. लाटताना काळजी घ्यायची, सारण बाहेर आलं नाही पाहिजे. आणि मस्तपैकी लाटून झाल्यावर त्याच्यावर थोडंसं तीळ आणि कोथिंबीर लावायला तर विसरायचीच नाही, कारण त्याच्याशिवाय मजा काही नाही पराठ्याची. आणि तूप लावायचं बिलकुल. घरामध्ये तूप फक्त बाईच खात नाही, बाकी सगळेच खातात. बाईनं पण तूप खायचं. तव्यावरती घालायचं आणि मस्तपैकी दोन्ही बाजूनं भाजायचं. भाजताना पण तूप मध्ये मध्ये घालतच राहायचं. छान असा पचपचित तुपामध्ये केलेला हा पराठा एका प्लेटमध्ये काढायचा. मध्ये मध्ये व्हिडिओ बंद पडते, त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. नवीन नवीन एडिटिंग शिकते मी. आणि हा कमळ फुलवल्यासारखा पराठा फुलवायचा. बघा कसा छान दिसतोय. हे बघून कुणी ना कुणी घरातलं येईलच मागायला. त्याला पण द्या थोडा, नाही तर पोटात दुखेल तुमच्या. आता कमळ बंद करा, नाही तर आपली सगळी वाफ निघून जाईल पराठ्याची. लाईक करा, सबस्क्राईब